आज आपण इथे करणार आहोत फ्रेंच टोस्ट. त्याच्यासाठी मी घेतले 3 अंडी, 4 ब्रेड तुम्ही कुठचेही आवडीनुसार घेऊ शकता. इथे मी प्लेन व्हीट ब्रेड घेतला आहे. साधी मिरची पावडर आहे, हळद, हा थोडासा नावाला गरम मसाला आहे, मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, दूध, हे फक्त नावाला 2 चमचे लागणार आहे आपल्याला, आणि तो फ्राय करायला तूप. टोस्ट करण्यासाठी प्रथम आपण अंडी फोडून घेऊया. तीन अंडी फोडून घेतली आहेत मी. याला आपण एका काट्याने मिक्स करूया, चांगली फेटून घेऊया. तर नावाला मी दूध घालणार आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मिरची पावडर. मिरची पावडर आपल्याला तिखटपणाप्रमाणे घालावी. नावाला गरम मसाला टाकते. बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. हे चांगलं फेटून घेऊया एकदा. हे चांगलं फेटून घेतलंय मी एकजीव होईल. ब्रेड घेतले, त्याला मी मधून कट मारते. कंपल्सरी असंच कापायची गरज नाही आहे. आपल्याला हवं त्याप्रमाणे आपण तिरकंही कापू शकतो किंवा अख्खंही ठेवू शकतो. त्या आवडीप्रमाणे आपण करू शकतो. इथे मी पॅन घेतला आहे. तूप घालणार आहे मी. हे साजूक तूप आहे. आता हे कापलेले ब्रेड जे आहेत आपले, ते ह्याच्यामध्ये मिश्रणामध्ये बुडवून घेऊया. हलक्या हाताने बुडवून घेऊया आणि हे तुपामध्ये फ्राय करूया. या पद्धतीने ह्याला आपण तुपामध्ये फ्राय करूया. ह्याला थोडंसं परतवून घेते. दोन्ही साईडने त्याला परतवून घेऊया आपण. इथे आपण बघू शकता की हे ब्राऊन झालेले आहेत चांगले, आणि क्रंची हवे असतील तर आणि फ्राय करूया. पण हे आता मी काढणार आहे ना. आता हे आपण काढूया. छान मस्त कुरकुरीत झालेत हे.
हे आपले फ्रेंच टोस्ट तयार आहेत. हे तुम्ही स्वीट चटणी किंवा स्वीट सॉस बरोबर सर्व करू शकता. ब्रेकफास्ट किंवा संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी उत्तम मेनू. कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गौरीज किचन.